हॅलो एव्हरीवन, आज आपण फोर्स अँड प्रेशर हा चॅप्टर बघणार आहे. व्हॉट इज फोर्स? फोर्स म्हणजे काय? स्टेशनरी ऑब्जेक्ट ऑन विच नो फोर्स इज ॲक्टिंग रिमेन्स स्टेशनरी. अन ऑब्जेक्ट इन मोशन म्हणजे असं ऑब्जेक्ट ज्याला फोर्स लागत नाही ते म्हणजे स्टेशनरी ऑब्जेक्ट. अँड ऑब्जेक्ट इन मोशन कंटिन्यूअस टू मूव्ह. असं ऑब्जेक्ट जे कंटिन्युअसली मूव्ह होत राहते, म्हणजे कंटिन्युअसली त्याचं मुवमेंट होत राहते विथ द सेम स्पीड, एकाच स्पीडमध्ये, एकाच डायरेक्शनमध्ये, आणि कुठल्याही प्रकारचं फोर्स त्याला लागत नाही. ते म्हणजे काय? दिस इज न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन म्हणजे काय? अन ऑब्जेक्ट इन मोशन. जसं ऑब्जेक्ट म्हणजे एखादी कुठलीही वस्तू एकाच ऑब्जेक्टमध्ये, एकाच स्पीडमध्ये जात आहे, एकाच डायरेक्शनला जात आहे आणि त्याला कुठलाही फोर्स अप्लाय होत नाही आहे, तो म्हणजे न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. कॉन्टॅक्ट अँड नॉन कॉन्टॅक्ट फोर्सेस इन फिगर 3.1. 3.1मध्ये बघा, कार मूव्ज इन फॉरवर्ड डायरेक्शन. कार समोरच्या दिशेला जात आहे. व्हेन अ मॅन अप्लायज फोर्स. जेव्हा माणूस मागच्या बाजूने फोर्स अप्लाय करत आहे तसं कार समोर जात आहे. अ रिक्युलंट डॉग इज बिंग पुल्ड बाय हिज मास्टर. आणि तो जो डॉग आहे त्याला जी ती दोरी बांधलेली आहे तो त्याला ओढत आहे, त्याच्या फोर्सने तो म्हणजे इकडे येत आहे. अँड अ बॉय प्लेइंग फुटबॉल इज किकिंग द बॉल अवे. आणि बॉय जो आहे तो मुलगा बॉलला किक मारत आहे आणि बॉलला किक मारल्यावर तो वर जात आहे. व्हॉट डू यू ऑब्झर्व फ्रॉम दिस? अ फोर्स ॲक्ट्स ऑन टू बॉडीज थ्रू अन इंटरसेक्शन बिटवीन देम ॲज सीन इन फिगर 3.2. 3.2मध्ये बघा, आयरन नेल्स गेट अट्रॅक्टेड टू द पोल ऑफ अ मॅग्नेट ड्यू टू मॅग्नेटिक फोर्स. आयरन जे आहे ते जे मॅग्नेट जे दिलेलं आहे तुम्हाला, त्याच्यावर त्यांनी काही टाचण्या ठेवलेल्या आहे आणि ते त्याला चिपकत आहे, म्हणजे मॅग्नेटिक फोर्स काय होत आहे? अप्लाय होत आहे. तसेच हेच आपलं कंगवा जो आहे त्या कंगव्याला कागदाचे जे तुकडे आहे ते चिपकतात. अ कोकोनट इज फॉलिंग फ्रॉम द कोकोनट ट्री. कोकोनट जे आहे, जर कोकोनट जर खाली पडला, ऑब्जेक्ट आर अट्रॅक्टेड टू द अर्थ ड्यू टू द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी. कोकोनट वर गेला का झाडाच्या नाही, तो खाली पडला का बरं? कारण ऑब्जेक्ट ऑब्जेक्ट अट्रॅक्टेड होतो अर्थला, काय होतो? अट्रॅक्ट होतो ड्यू टू द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी. कोणत्या फोर्समुळे? ग्रॅव्हिटी या फोर्समुळे काय होत आहे? तो अट्रॅक्ट होतो. म्हणजे अर्थ काय करते? अट्रॅक्ट करते त्या कोकोनटला. की कुठल्याही वर फेकलेली वस्तू खाली येते, म्हणजे अर्थ काय करते? अट्रॅक्ट करते. व्हेन अ कॉम गेट्स रब्ड अगेन्स्ट हेअर. जर कंगव्याला जर तुम्ही तुमच्या केसांवर फिरवून म्हणजे केसांना फिरवला, स्मॉल पीसेस ऑफ पेपर म्हणजे रब केला, स्मॉल पीसेस ऑफ पेपर आणि स्मॉल पीसेस पेपरचे जर स्मॉल पीसेस तुम्ही टेबलवर ठेवले, केप्ट ऑन टेबल गेट अट्रॅक्टेड टू द कॉम, तर ते काय होणार? कॉमला काय होणार? अट्रॅक्ट होणार आणि ते पूर्ण चिपकणार त्या कंगव्याला, ते पेपर. द कॉम हॅज अन इलेक्ट्रोस्टॅटिक चार्ज. कॉमला काय आहे? इलेक्ट्रोस्टॅटिक चार्ज आहे. अँड देअर इज अन इंड्युस्ड अपोजिट चार्ज ऑन द पीसेस ऑफ पेपर. आणि तो काय करतो? इंड्युस्ड अपोजिट चार्ज जो असतो तो अप्लाय करतो ऑन द पीसेस ऑफ पेपर, त्या पेपरच्या पीसेसला. अँड द पीसेस स्टिक टू द कॉम. आणि त्यामुळे काय होतं की ते जे पीसेस आहेत त्या कंगव्याला लागते. इन फिगर 3.1, अ फोर्स इज सीन टू ॲक्ट थ्रू अ डायरेक्ट कॉन्टॅक्ट ऑफ द ऑब्जेक्ट ऑर विआ वन ऑर मोर ऑब्जेक्ट. 3.1मध्ये जे दाखवलेलं आहे, फोर्स अप्लाय केलेला आहे प्रत्येक ऑब्जेक्टवर. वन मोर ऑब्जेक्ट, एका सच अ फोर्स इज कॉल्ड कॉन्टॅक्ट फोर्स. त्या फोर्सला काय म्हणतात? कॉन्टॅक्ट फोर्स. कारण त्यांनी काय केलं? डायरेक्ट फोर्स अप्लाय केलेला आहे. इकडे हा माणूस 3.1मध्ये जो गाडी चालवत आहे तो त्या गाडीला पुश करत आहे आणि गाडी समोर जात आहे. इकडे हा मुलगा या कुत्र्याला ओढत आहे, तो तिथे फोर्स अप्लाय होत आहे, डायरेक्ट करत आहे. आणि इथे यांनी बॉलला किक मारली, इथे पण काय होतं? डायरेक्ट फोर्स काय होत आहे? अप्लाय होत आहे. त्या डायरेक्ट फोर्स जर अप्लाय होतो त्याला म्हणतात की कॉन्टॅक्ट फोर्स. नंतर कॉन्टॅक्ट फोर्स. नंतर इन फिगर 3.2. 3.2मध्ये जे दिलेलं आहे, 3.2मध्ये अ फोर्स इज अप्लाय बिटवीन टू ऑब्जेक्ट. फोर्स अप्लाय होत आहे, दोन्ही ऑब्जेक्टमध्ये फोर्स अप्लाय होत आहे. दोन ऑब्जेक्टमध्ये फोर्स अप्लाय होत आहे विथ द हेल्प ऑफ अवर मसल्स. इफ द टू
force is applied between two objects even if the two objects are not in contact. Such a force is called a. आणि इथे कुठल्याही प्रकारचं फोर्स लागत नाही आहे. दोन प्रकारचे ऑब्जेक्ट इझिली ठेवत आहे आणि ते एकमेकांना अट्रॅक्ट होत आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचं फोर्स या ठिकाणी लागत नाही. या फोर्सला म्हणतात नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. नंतर आहे मस्क्युलर फोर्स इज अन एक्झाम्पल ऑफ कॉन्टॅक्ट फोर्स. मस्क्युलर फोर्स जे आहे हे एक्झाम्पल आहे कॉन्टॅक्ट फोर्सचं. कारण इथे मस्क्युलर लागत आहे. इकडे हा माणूस फोर्स लावत आहे, इकडे हा कुत्रा फोर्स लावत आहे, इकडे हा मुलगा बॉल फेकताना फोर्स लावत आहे. कॉन्टॅक्ट फोर्स अँड इज अप्लाय टू ऑब्जेक्ट विथ द हेल्प ऑफ अवर मसल. आणि या ठिकाणी पूर्ण जणांना मस्क्युलर फोर्स लावावा लागत आहे. मस्क्युलर फोर्स हे कॉन्टॅक्ट फोर्सचं एक्झाम्पल आहे अँड इज अप्लाय टू ऑब्जेक्ट. आणि ते कुठे अप्लाय होते? ऑब्जेक्टला अप्लाय होते विथ द हेल्प ऑफ अवर मसल्स. कोणाच्या सहाय्याने? आपल्या मसल्सच्या सहाय्याने अप्लाय होते. इट इज अप्लाइड इन सेव्हरल केसेस. आणि हे काहीच केसेसमध्ये अप्लाय होते सच ॲज लिफ्टिंग, पुशिंग. जसं हा माणूस इथे काय करतो आहे? पुश करत आहे आणि हा मुलगा ओढत आहे. पुशिंग, पुलिंग, त्याला काय लागतं? फोर्स लागतो, मसल फोर्स लागतो. म्हणजे मस्क्युलर फोर्स लागतो. आणि हे डायरेक्ट कॉन्टॅक्ट फोर्सचं हे आहे. कॉन्ट्रॅरी फोर्स लाईक मॅग्नेटिक फोर्स, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आणि कॉन्ट्रॅरी फोर्स म्हणजे याच्या विरुद्ध फोर्स म्हणजे कसे? मॅग्नेटिक फोर्स आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स आहे, ॲक्ट विदाऊट अ कॉन्टॅक्ट. हे म्हणजे कोणाच्याही कॉन्टॅक्टमध्ये न येता हे जसं मॅग्नेटिक फोर्स, जसं हे आहे मॅग्नेटिक फोर्स आहे, हे कोकोनटचा खाली पडणे ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, हे इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स आहे, हे जे आहे याच्या विरुद्ध आहे. देअरफॉर दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ नॉन कॉन्टॅक्ट फोर्सेस. आणि हे एक्झाम्पल आहे नॉन कॉन्टॅक्ट फोर्सचे. वेन अ बॉल इज केप्ट on a table and pushed a little, it moves.